केलं होतं. तर जर आपण कालच्या लेक्चरवरती डिस्कशन केलं आणि त्यानंतरच्या जे काही आपल्या कन्सेप्ट बघितल्या, काल आपण सर्क्युलर मोशन ह्या टॉपिकवरती डिस्कशन केलं आहे. तर बरेचसे टॉपिक्स आपले चांगल्या पद्धतीने आपण घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामधला रिअल फोर्स असेल किंवा स्युडो फोर्स असेल. तर ह्या लेक्चरमध्ये आपल्याला सुरुवात करायची आहे. दॅट विल बी अ युनिफॉर्म सर्क्युलर मोशन नेमकी काय असते. तर अशी युनिफॉर्म सर्क्युलर मोशन, ज्या मोशनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, ड्युरिंग द सर्क्युलर मोशन ऑफ, जर सर्क्युलर मोशन असेल, सो ड्युरिंग सर्क्युलर मोशन इफ द स्पीड ऑफ द पार्टिकल रिमेन्स कॉन्स्टंट, म्हणजे बेसिकली इथे स्पीड कॉन्स्टंट दाखवतो आहे. तर सर्क्युलर मोशनमध्ये स्पीड कॉन्स्टंट असतो नसतो याच्यावरती आपण काय करलं आहे, कन्फर्मेशन नव्हतं. सो बेसिकली जर सर्क्युलर मोशन आहे, फक्त सर्क्युलर मोशन आपल्याला काय म्हणते, दॅट विल बी अ पार्टिकल सर्कलमध्ये फिरणार आहे, म्हणजे सर्कम्फरन्समध्ये फिरेल तर सर्क्युलर मोशन आहे. पण UCMमध्ये युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये पार्टिकलचा जो स्पीड असतो तो कॉन्स्टंट असतो. सो दॅट इट इज कॉल्ड युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हटलं जातं. सो बिफोर आय डिस्कस समथिंग दॅट विल बी आय रिक्वेस्ट टू दॅट लाईक, शेअर अँड सबस्क्राईब अवर चॅनल. जेवढं जास्त सबस्क्राईब करता येईल तेवढं जास्त सबस्क्राईब करत राहा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांचा खूप खूप धन्यवाद. ठीक आहे मित्रांनो, हे जे लेक्चर्स आहेत जर तुम्ही बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचवलं तर त्यांचाही फायदा होऊन जाईल. आणि जर तुम्ही एक लाईक केला तर त्याच्याने काय होईल, माझा कॉन्फिडन्स वाढेल की दॅट विल बी, मी जे बनवतो आहे ते काहीतरी प्रमाणामध्ये स्टुडंटसाठी कामास येतं आहे. ठीक आहे. सो दॅट हेअर मग आता युनिफॉर्म सर्क्युलर मोशन काय आहे आपली, की जर पार्टिकल सर्कलमध्ये फिरतो आहे तर पार्टिकलचा जो स्पीड आहे, म्हणजे ह्या पार्टिकलचा जो स्पीड आहे, जर हा एका तासामध्ये जर एक सर्कल कंप्लीट करून परत येत असेल, बरोबर, तर परत दुसरा जो सर्कल फिरून परत येईल त्याच वेळेस तो त्याच्यामध्ये येणार आहे. म्हणजे याचा जो स्पीड असेल तो ऑब्वियसली आपल्याला काय दिसेल, कॉन्स्टंट दिसेल. म्हणजे अशी मोशन जी आहे, ज्या मोशनमध्ये स्पीड कॉन्स्टंट असतो त्याला युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हणतात. मग इथे युनिफॉर्म सर्क्युलर मोशनचा जर विचार केला, द डिरेक्शन ऑफ its velocity changes, that will be at every instant in such a way that the velocity is always tangential to the path. मग बघा, जर इन केस आपण याच्यावरती विचार केला की सर्क्युलर मोशनमध्ये पार्टिकल काय करतोय, सर्कलमध्ये फिरतोय, पण आता सध्या त्याची जी वेलॉसिटी आहे ती म्हणजे स्पीड कॉन्स्टंट आहे. जर स्पीड कॉन्स्टंट असेल तर हा पार्टिकल जो आहे आपला, ह्या पार्टिकलला त्याची जी वेलॉसिटी असेल, म्हणजे ऑब्वियसली मी लिनियर वेलॉसिटीबद्दल बोलतो आहे, ही झाली त्याची लिनियर वेलॉसिटी व्ही, बरोबर. तर अशा लिनियर वेलॉसिटीला दॅट विल बी द पाथ विल बी ऑलवेज काय म्हटलं गेलं, द डिरेक्शन ऑफ द वेलॉसिटी चेंजेस ॲट एव्हरी इन्स्टंट, म्हणजे प्रत्येक पॉईंटला इथे चेंज होईल, इथे चेंज होईल, इथे चेंज होईल, इथे चेंज होईल. म्हणजे प्रत्येक पॉईंटला काय होईल, त्याची वेलॉसिटीची डिरेक्शन काय होत जाईल, चेंज होत राहील ऑलवेज. आणि ती कशी असेल, टँजेन्शियल. जर तुम्ही बघितलं तर आता हा जो तुम्हाला व्ही दिसतोय, म्हणजे ही जी लाईन दिसते आपली इथली, ही काय सर्कलला टँजंट आहे, बरोबर. हा दिसतोय सर्कलला टँजंट आहे. म्हणजे प्रत्येक पॉईंटला जी वेलॉसिटी आहे ती कशी असेल, टँजेन्शियल असेल. अँड ईच अँड एव्हरी पॉईंटला त्याची डिरेक्शन काय होत जाईल, चेंज होत राहील. ठीक आहे ना. सो यू कॅन ऑब्झर्व हिअर इज समथिंग डायग्राम. ही जी डायग्राम तुम्हाला दिसते त्याच्यावरून तुम्हाला समजत असेल. मग अशा वेळेस तो पाथ जर कंटिन्यूस करतोय तर त्या पाथच्या वेळेस त्याला काय करावं लागेल, त्याची डिरेक्शन चेंज करावं लागेल. मग सपोज दॅट की द ॲक्सिलरेशन इज रिस्पॉन्सिबल फॉर दिस, म्हणजे ह्याच्यासाठी कोण रिस्पॉन्सिबल आहे, ही जी वेलॉसिटीची डिरेक्शन चेंज होते ना, ह्याच्यासाठी रिस्पॉन्सिबल आहे ॲक्सिलरेशन. दॅट द ॲक्सिलरेशन इज रिस्पॉन्सिबल फॉर दिस, फॉर द सेंट्रिपिटल. तर असं जे ॲक्सिलरेशन आहे दॅट इज नोन ॲज अ सेंट्रिपिटल, अदरवाईज याला म्हणतो आपण रॅडियल ॲक्सिलरेशन. म्हणजे जे रॅडियल ॲक्सिलरेशन आहे दॅट इज डायरेक्टेड टुवर्ड द सेंटर ऑफ द सर्कल, बरोबर आहे. म्हणजे रॅडियल ॲक्सिलरेशन कसं आहे, आता हा जर सर्कल आहे आपला, तर ह्या सर्कलमध्ये जर हा पार्टिकल आहे, ह्या पार्टिकलमध्ये हा जर त्याचा सेंटर पॉईंट आहे, तर अशा वेळेस ह्याचा सेंटर पॉईंटमध्ये जर मी ह्या ॲक्सेलरेशनला ह्याच्यासाठी काय करावं लागेल, जर मी स्ट्रिंग घेतली एखादी, बरोबर, तर हा काहीतरी रेडियस असेल, तर ह्याचा ॲक्सेलरेशन कुठे असेल, दॅट इज अलॉंग दिस रेडियस. ठीक आहे, अलॉंग दिस रेडियस अँड टुवर्ड्स द सेंटर ऑफ द सर्कल. म्हणजे इथे कुठे जातं आहे, हे सेंटरकडे जातं आहे. मग अशा वेळेस हा काय करेल, ह्याच्यावरती फोर्स अप्लाय करेल. आणि रॅडियल ॲक्सेलरेशनमुळे काय होईल, हा टँजेन्शियल जाणार आहे प्रत्येक केसमध्ये. म्हणजे पार्टिकल कुठेही आला तरी पण काय असेल, रॅडियल ॲक्सेलरेशन आपल्याला ऑब्झर्व होताना दिसेल. म्हणून आपण याला म्हणतो दॅट विल बी, ह्याची जी डिरेक्शन चेंज होते, बरोबर, ॲट ईच अँड एव्हरी पॉईंटला, दिस इज बिकॉज ऑफ द सेंट्रिपिटल ऑर रॅडियल ॲक्सेलरेशन. म्हणजे असं रॅडियल ॲक्सेलरेशन कुठलं आहे, दॅट विल बी AR,
वेक्टर मायनस ओमेगा स्क्वेअर आर. तर ओमेगा तुम्हाला माहिती आहे दॅट इज अँग्युलर व्हेलॉसिटी आहे आपली. कुठली आहे? अँग्युलर व्हेलॉसिटी दॅट इज चेंज इन डिस्प्लेसमेंट, अँग्युलर डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाईम आहे. म्हणून इथे आता हे जे तुम्ही जर ऑब्झर्व केलं ना, तर हा इथे मायनस साईन लिहितो. का बरं? बिकॉज द रॅडियल ॲक्सेलरेशन आणि यांच्यामधला जो रेडियस वेक्टर आहे ह्याला नका कन्सिडर करू. हा जो रेडियस वेक्टर आहे ना, हे दोघं एकमेकांसाठी म्हणजे वेक्टर रेडियस वेक्टर हे दोघं एकमेकांच्या अपोजिटमध्ये असतात, म्हणून याला निगेटिव्ह साईन कन्सिडर केली जाते. बरोबर. देन आफ्टर दिस वेन वी गो थ्रू अ नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन थ्रू जर आपण गेलो, तर अशा नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये काय येतं की नॉन युनिफॉर्ममध्ये म्हटलं गेलं आहे की जर आपण एक एक्झाम्पल घेतलं, फॉर एक्झाम्पल जर फॅन आहे आपला आणि आपण काय करतो त्याला स्विच ऑन ऑफ करत राहतो. स्विच ऑन ऑफ करण्याच्या आधी जर आपण याचा विचार केला तर स्विच ऑन केला आहे किंवा स्विच ऑफ केला आहे, तर त्यावेळेस आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की जेव्हा आपण फॅन स्विच ऑन केला आहे तर त्याचा स्पीड इन्क्रीज होताना आपल्याला दिसतो. बरोबर. म्हणजे पार्टिकल जर टिप फॅन ब्लेडचा जर टिपचा विचार केला, जर हा टिप असेल तर हा टिप काय करतो आहे कंटिन्युअसली रोटेट तर होतो आहे, रिवॉल्व होतो आहे. ठीक आहे. बट ॲट ईच अँड एव्हरी टाईम त्याचा स्पीड वाढत राहतो आणि अशा कुठल्या तरी पॉईंटला येऊन थांबतो की जिथे आपण त्याचा स्पीड सेट करून ठेवलेला आहे. म्हणजे आपण जो नॉब आहे आपल्या घरामधला जो स्विच असतो त्याला काय केलं आहे त्याचा स्पीड तिथे मेंटेन करून ठेवलेला आहे. ठीक आहे. तेवढा तो वाढतो. ठीक आहे. पण परत जर स्विच ऑफ केला तर ह्याच्यामधला हा जो पार्टिकल आहे आपला जो रोटेट करणार होता त्याचा स्पीड काय होत जातो आहे कमी कमी होत चालला आहे. बरोबर. बंद होतो आणि काही वेळेस नंतर काय होऊन जातं त्याचा पूर्ण स्पीड स्टॉप होऊन जातो. मग अशा वेळेस दॅट व्हेन अ फॅन इज स्विच ऑन ऑर ऑफ केला आपण, द स्पीड ऑफ पार्टिकल ऑफ द फॅन गोज ऑन इंक्रीजिंग ऑर डिक्रीजिंग. काय होणार आहे? एक तर इन्क्रीज होईल, एक तर डिक्रीज होईल. So when increase or decreasing the speed for some times, however their direction are always changes. ठीक आहे. डिरेक्शन इज ऑलवेज म्हणजे आता ही जी डिरेक्शन आहे, सो द डिरेक्शन हाऊएवर द डिरेक्शन आर ऑलवेज टँजेन्शियल टू द पाथ असेल. म्हणजे मग बघा आता ही जी वेलॉसिटी आहे आपली ही काय असेल? आपली टेंजेन्शियल वेलॉसिटी आहे. बरोबर. तर याची जी डिरेक्शन आहे मग फॅन स्विच ऑन केला किंवा ऑफ केला याच्यामध्ये स्पीड इन्क्रीज और डिक्रीज होत जाईल. म्हणजे लिनियर वेलॉसिटीमध्ये असणारी ही व्ही, बरोबर, सर्कलमध्ये असणारी जी लिनियर वेलॉसिटी होती आपली, आपण ज्या वेलॉसिटीबद्दल बोलतो आहे इथे असणारी ही जी लिनियर वेलॉसिटी आहे पार्टिकलची, देअरफॉर द लिनियर वेलॉसिटीबद्दल आपण बोलतो आहे ना, म्हणजे मग काय होणार आहे की आता जर ही लिनियर वेलॉसिटी, आता हा जर आपण सर्कल म्हणतो आहे आणि हा जर पार्टिकल म्हणतो आहे, ह्याची लिनियर वेलॉसिटी व्ही आहे. बरोबर. तर ह्याच्या वेळेस ॲट ईच अँड एव्हरी इन्स्टंट ऑफ द टाईम काय होत जाईल? द डिरेक्शन, मग दॅट इज द डिरेक्शन इन्क्रीज ऑर डिक्रीजिंगच्या वेळेस हाऊ एव्हर द डिरेक्शन ऑफ द डिरेक्शन आर ऑलवेज टँजेन्शियल असेल. म्हणजे व्ही हा ऑलवेज काय असणार आहे इथे? टँजेन्शियल तुम्हाला दिसेल. हा जो व्ही आहे आपला हा काय ऑलवेज टँजेन्शियल असेल. व्ही विल बी ऑलवेज टँजेन्शियल, व्ही विल बी ऑलवेज टँजेन्शियल, व्ही विल बी ऑलवेज टँजेन्शियल, व्ही विल बी ऑलवेज टँजेन्शियल ईच अँड एव्हरी इन्स्टंटमध्ये. सो दॅट ड्युरिंग द पाथ, ड्युरिंग द नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. मग आता बघा तर नॉन यू सी एममध्ये आता हा ड्युरिंग दिस, मग इथे एक तर काम होणार आहे की नॉन युनिफॉर्म सर्क्युलरमध्ये ऑब्वियसली की स्पीड कॉन्स्टंट नसेल. ठीक आहे. काय असणार आहे? स्पीड कॉन्स्टंट नाही आहे. ठीक आहे. नॉन यू सी एममध्ये मग स्पीड कॉन्स्टंट नाही आहे तर स्पीड इन्क्रीज किंवा डिक्रीज होईल. बरोबर. स्पीड काय होणार आहे? इन्क्रीज ऑर डिक्रीज होणार आहे. म्हणजे फॅनच्या टिपचा जर आपण विचार केला की तो ऑन केल्यानंतर जर मी काही तासाभरानंतर त्याला चेक केलं तर आपल्या सेट केलेल्या स्पीडवरती तो यू सी एम परफॉर्म करेल, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. बट व्हेन द फॅन विल बी स्टार्ट, जर फॅन स्टार्ट होतो आहे तर त्यावेळेस तो स्पीड इन्क्रीज करत राहील. म्हणजे त्याच्या स्पीडमध्ये कंटिन्युअस चेंजेस आपल्याला दिसतील. बरोबर. म्हणजे ऑलवेज टँजेन्शियल तर असेलच पण स्पीड काय होत जाईल त्याचा कंटिन्युअसली चेंज होत जाईल. म्हणजे दॅट विल बी इथे स्पीड त्याचा इन्क्रीज और डिक्रीज होईल. अशा वेळेस जी व्हेलॉसिटी असते, जे सर्क्युलर मोशन असते त्याला म्हटलं जातं नॉन यू सी एम, नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. मग अशा वेळेस द मॅग्निट्यूड ऑफ द रॅडियल ॲक्सेलरेशन जे आहे, म्हणजे आता हे जे आहे आपण म्हणतोय ना, तर अशा वेळेस जर रॅडियल ॲक्सेलरेशनचा विचार केला आपण इथे ह्या पार्टिकलचा हा ए आर जो आपण म्हणतोय ह्याच्या मॅग्निट्यूडचा, डिरेक्शनचा नाही आहे. ठीक आहे. डिरेक्शनचा विचार करत नाही आपण मॅग्निट्यूडचा विचार करतोय. दॅट विल बी मॅग्निट्यूड ऑफ रॅडियल ॲक्सेलरेशनचा विचार करतोय. मग अशा वेळेस जर मॅग्निट्यूडचा विचार केला, ॲक्सेलरेशन इज नॉट कॉन्स्टंट. म्हणजे इथे ही जी मॅग्निट्यूड आहे ॲक्सेलरेशन म्हणजे काय होईल माहिती का? तर मी एक दोरी घेतली इथे आणि ह्या दोरीला काहीतरी एखादा स्टोन टायअप करून ठेवलेला आहे, मी याला फिरवतोय. बरोबर. फिरवतोय तर मी इथून काय करतोय, जो फोर्स लावणार आहे, बरोबर, सेंट्रिपिटल फोर्स जो असेल आपला तो कमी जास्त करत राहील. म्हणजे मी जास्त केला तर हा फास्ट फिरून जाईल इथून. बरोबर. स्पीड जर जास्त केला तर काय होईल? हा फास्ट फिरून जाईल. पण मी स्पीड स्लो करून घेतला, इथून लावण्याला हा जो फोर्स आहे तो जर कमी केला तर तो हळूहळू येईल.
बरोबर, अजून फास्ट केला तर चालला जाईल अजून परत. मग अशा वेळेस हा जो मॅग्निट्यूड दिसतोय तो काय असणार आहे, कॉन्स्टंट नाही आहे, हा ऑलवेज चेंज करत राहील इथे. बरोबर, मग अशा वेळेस इथे दोन काम करतात, एक तर हा ॲक्सेलरेशन आहे, मग हा रॅडियल ॲक्सेलरेशन आहे, दुसरा टँजेन्शियल ॲक्सेलरेशन काम करतो. पण टँजेन्शियल आणि रॅडियल ॲक्सेलरेशन, हा जर रॅडियल ॲक्सेलरेशन असेल तर टँजेन्शियल ॲक्सेलरेशन आपल्याला त्याला परपेंडिक्युलर दिसतो, दोघं एकमेकांना काय असतात, परपेंडिक्युलर. आणि जर असे असतील तर अशा वेळेस दॅट विल बी, जर हा रॅडियल ॲक्सेलरेशन आहे ए आर आणि हा जर टँजेन्शियल ॲक्सेलरेशन आहे इथून पार्टिकलचा, तर मला हे दिसेल की देअर इज अन वेलॉसिटी व्ही ही आहे. पण हे कधी असेल, हे मला त्यावेळेस दिसेल ज्यावेळेस फॅनचा स्पीड काय होतो, डिक्रीज होतो आहे. बरोबर, पण ज्यावेळेस फॅनचा स्पीड इन्क्रीज होतो ना, तर त्यावेळेस आपल्याला काय दिसेल की हा रॅडियल ॲक्सेलरेशन आपला, हा वेलॉसिटी व्हीचा परत सेम केसमध्ये मला दिसेल की हा टँजेन्शियल ॲक्सेलरेशन असेल. बरोबर, हा टँजेन्शियल तुम्हाला असा दिसते. बरोबर, हा इथे आहे. तर दोघं इन्क्रीजिंग स्पीडला दोघांची डिरेक्शन सेम आहे, पण डिक्रीजिंग स्पीडला दोघांची डिरेक्शन काय असेल, अपोजिटमध्ये असेल. सो दॅट हिअर वी कॅन से द टँजेन्शियल ॲक्सेलरेशन इज रिस्पॉन्सिबल फॉर द चेंज इन मॅग्निट्यूड ऑफ वेलॉसिटी. ह्याच्यासाठी कोण रिस्पॉन्सिबल असतं, ह्या वेलॉसिटीसाठी ही इन्क्रीज होणार आहे का डिक्रीज होणार आहे, याच्यासाठी टँजेन्शियल ॲक्सेलरेशन काय करतं, डिपेंड करतं, डिक्रीज रिस्पॉन्सिबल असतं. बरोबर आहे, अपोजिट द वेलॉसिटी. मग बरोबर, मग इथे बघा हा रॅडियल ॲक्सेलरेशन दॅट विल बी चेंज द डिरेक्शन ऑफ पार्टिकल. रॅडियल ॲक्सेलरेशन काय काम करतं, पार्टिकलची डिरेक्शन चेंज करायचं काम करेल. बरोबर, म्हणजे हा इथे इथे ह्याची ही डिरेक्शन झाली, इथे असेल तर याची ही डिरेक्शन झाली, इथे असेल तर याची ही डिरेक्शन झाली. आणि मॅग्निट्यूड, आता हा जो टँजेन्शियल आहे ना, तो हा कशासाठी रिस्पॉन्सिबल असतो, तो फॉर द चेंज इन मॅग्निट्यूडसाठी रिस्पॉन्सिबल असतो. म्हणजे हा व्ही इन्क्रीज व्हायचा आहे का डिक्रीज व्हायचा आहे. बरोबर, म्हणजे जर इन्क्रीज झाला तर दोघांची डिरेक्शन सेम दिसेल तुम्हाला, आणि जर डिक्रीज झाला तर दोघांची डिरेक्शन काय असेल, अपोजिटमध्ये असेल. बरोबर, सो दॅट वेअर वी कॅन से दॅट फॉर इन्क्रीज इन स्पीड द अँग्युलर वेलॉसिटी अँड ॲक्सेलरेशन विल बी सेम डिरेक्शनमध्ये असतील. बट जर डिक्रीज होतो आहे तर दोघांची डिरेक्शन काय असायला पाहिजे, अपोजिटमध्ये असायला पाहिजे. मग इथे बघा, दॅट इज अँग्युलर वेलॉसिटी आणि ॲक्सेलरेशनची डिरेक्शन तुम्ही बघितलं असेल तर दोघांची वेगवेगळी आहे. आणि सेममध्ये स्पीडअप जिथे होतो आहे तर अँग्युलर वेलॉसिटी आणि ॲक्सेलरेशन काय आहेत, दोघं एकाच डिरेक्शनमध्ये आहेत, इथे ॲक्सियलमध्ये आहेत, ह्याच ॲक्सेलवरती तुम्हाला दिसत असतील तर. बरोबर, तर हे पण तुम्हाला इथे ऑब्झर्व होतं आहे, हा रॅडियल झाला, हा टँजेन्शियल झाला आणि हा वेलॉसिटी व्ही झाली, तर हे एकमेकांमध्ये परपेंडिक्युलर तुम्हाला दिसतात. पण हे कधी होणार आहे, व्हेन द स्पीड विल बी डिक्रीजेस. ठीक आहे, सो दॅट अगेन इफ द अँग्युलर ॲक्सेलरेशन अल्फा, तर अल्फाचा आपण विचार केला, कारण इथे कोणता लागणार आहे की जर सर्क्युलर मोशनमध्ये पार्टिकल फिरतोय तर ॲक्सेलरेट करण्यासाठी अल्फाचा यूज करावा लागेल, एचा यूज करावा लागत नाही मला. बरोबर, तर एचा यूज जो होतो तो लिनियरली होतो, पण अल्फा होतो आपला रॅडियली. बरोबर, म्हणजे सर्कलमध्ये जो होणार आहे तो अल्फा ॲक्सेलरेट करतो आणि लिनियर जो असतो तो ए ॲक्सेलरेट करतो. बरोबर, म्हणून इफ द अँग्युलर ॲक्सेलरेशन अल्फा इज कॉन्स्टंट, जर अल्फा कॉन्स्टंट असेल, बरोबर, मी अल्फाला काय करतो आहे, कॉन्स्टंट करून देतो. म्हणजे मी काय म्हणणार आहे की फॅन चालू केलेला आहे आणि मी त्याला 4वर सेट करून ठेवलेला आहे, तर तो आता काय करणार आहे, त्याचा फॅन ब्लेड 1 तास झालेला आहे त्याला, तो त्याच स्पीडने फिरतो आहे. बरोबर, सो दॅट द कॉन्स्टंट अलॉंग द ॲक्सिस ऑफ द रोटेशन. बरोबर, तर ॲक्सिस ऑफ रोटेशनला मी त्याला टाकून दिलेलं आहे आणि तो त्या स्पीडने फिरतो आहे. तर अशा वेळेस ऑल थिटा असेल डिस्प्लेसमेंट किंवा वेलॉसिटी, अँग्युलर वेलॉसिटीवर, अँड अल्फा विल बी डायरेक्टेड अलॉंग द ॲक्सिस, म्हणजे सेम डिरेक्शनमध्ये, ह्याच डिरेक्शनमध्ये ॲक्सिसमध्ये तुम्हाला ते जाताना तुम्हाला दिसतील. अगेन त्यात त्याने म्हटलं होतं की डू यू नोमध्ये काय म्हटलं होतं त्याने, इफ द अँग्युलर ॲक्सेलरेशन जर अल्फा असेल, ठीक आहे, इफ अँग्युलर ॲक्सेलरेशन काय अल्फा आहे, अलॉंग द एनी अदर दॅन द ॲक्सियल, म्हणजे ॲक्सिसवरती नाही आहे, मी ॲक्सिसवरती त्याला अप्लाय करत नाही. बरोबर, अदर दॅन ॲक्सिसवरती जर अल्फाला मी अप्लाय करतो आहे, तर अँग्युलर ॲक्सेलरेशन इज अलॉंग एनी डायरेक्शन अदर दॅन द ॲक्सियल, सो दॅट इट विल हॅव अ कंपोनंट, त्याचे जे कंपोनंट्स असतील विल बी परपेंडिक्युलर टू द ॲक्सिस असेल, काय असतील ते ॲक्सिसला परपेंडिक्युलर आपल्याला दिसतील. म्हणजे बेसिकली जर आपण याचा विचार केला, इट विल चेंज द डिरेक्शन ऑफ ओमेगाचा डिरेक्शन काय करत राहील, तो चेंज करत राहील. म्हणजे हा जरी आपला ॲक्सिसवरती नसला, बरोबर, अल्फा, तरी पण काय करेल तो ओमेगाला चेंज करत राहील. ऑल्सो चेंज द प्लेन, म्हणजे पार्टिकल हा काय करत राहील, त्याचा प्लेन चेंज करत राहील, कंटिन्युअसली प्लेन काय करत राहील, त्याचा चेंज होत राहील. आणि जर प्लेन चेंज झाला, सो ॲज द ओमेगा इज परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ रोटेशन, मग अशा वेळेस जर प्लेन ऑफ रोटेशनला ओमेगा जर परपेंडिक्युलर राहिला, ठीक आहे, असेल, तर अशा वेळेस मी म्हणतो की अल्फा जर कॉन्स्टंट आहे माझा, म्हणजे ॲक्सेलरेशन देणं मी कॉन्स्टंट करून ठेवलेलं आहे फॅन 4च्या स्पीडवरती आहे, तर अशा केसमध्ये बट
बट ऑलवेज परपेंडिक्युलर टू द ओमेगा, म्हणजे अल्फा आणि ओमेगा हे दोघं काय आहेत एकमेकांना परपेंडिक्युलर. हा ओमेगा असेल आणि हा जर अल्फा असेल, ते दोघं एकमेकांना परपेंडिक्युलर असतील टू इट विल ऑलवेज परपेंडिक्युलर टू चेंज द डिरेक्शन ऑफ ओमेगा. मग जर आता हा अल्फा रिस्पॉन्सिबल आहे फॉर द चेंज द डिरेक्शन ऑफ ओमेगासाठी, बरोबर. अल्फा काय आहे, रिस्पॉन्सिबल फॉर द चेंज द डिरेक्शन ऑफ ओमेगा. मग ॲट नेवर इट मॅग्निट्यूड, त्याचा मॅग्निट्यूड चेंज होणार नाही, म्हणजे ॲट नेवर इट्स मॅग्निट्यूड देअर बाय कंटिन्युअसली चेंजिंग द प्लेन ऑफ रोटेशन. मग काय करतो, ऑब्वियसली तुम्हाला आता समजलं असेल की हा जो अल्फा आहे हा कशासाठी मदत करतो, चेंज इन डिरेक्शन ऑफ अँग्युलर वेलॉसिटी ओमेगाची. ठीक आहे, याची डिरेक्शन चेंज करायला मदत करतो, म्हणून दॅट इज चेंजिंग. जर डिरेक्शन चेंज झाली नसती ना, तर बघा हा केस आहे आपला. जर हा पार्टिकल इथे आहे, जर याची डिरेक्शन चेंज नाही झाली तर काय होणार आहे, हा जर पार्टिकल इथे आहे तर याची डिरेक्शन चेंज नाही झाली तर ऑब्वियसली हा मी अल्फा लावणार आहे ॲक्सेलरेशन, जर रॅडियली नसेल तरी पण. ह्याचा रॅडियल जर ॲक्सेल विचार करतो तर हा जर डिरेक्शन चेंज करत नाही आहे तर मी ह्याला सोडून देतो इथून ना, बरोबर. तर त्याला मी जर सोडलं तर तुम्हाला समजत असेल की इथून हा काय होतो आहे, डायरेक्टली इकडे सरळ निघून जाईल या केसमध्ये, बरोबर. सो दॅट वी कॅन से हेअर की नेवर द मॅग्निट्यूड ऑफ कंटिन्युअसली चेंजेस, काय होईल, मॅग्निट्यूड कंटिन्युअसली चेंजेस द प्लेन ऑफ रोटेशन. मग हे दोघं एकमेकांना तुम्हाला परपेंडिक्युलर असतील, बरोबर, लिनियर वेलॉसिटीला आणि पार्टिकलला. ह्याने आपल्याला इथे एक एक्झाम्पल दिलं होतं, जर तुम्हाला हे एक्झाम्पल समजत असेल तर सांगा मला. आता इथे एक फॅन आहे, रोटेट करतो आहे 90 RPMने. RPM म्हणजे रिव्हॉल्युशन पर मिनिट. एका मिनटामध्ये 90 रिव्हॉल्युशन करतो आहे फॅनचा ब्लेड, फॅन रोटेट करतो आहे त्या ब्लेडमध्ये. ठीक आहे, इट इज दॅन स्विच ऑफ. काय केलं मी, त्याला 90 रिव्हॉल्युशन करतो आहे एका मिनटामध्ये, त्याला मी बंद करून दिला फॅनला. तर काय होईल, तो हळूहळू बंद होईल ना. तर हळूहळू बंद होताना सध्या कोरोना व्हायरस चालू आहे, बरोबर. ते कोरोनामुळे तर तुम्ही मोजून पण टाकले असतील की एका मिनटामध्ये फॅन किती वेळा कधी बंद होत होत्या. ठीक आहे ना, किती रिव्हॉल्युशनने कंप्लीट करतो तो, 90 एका मिनटामध्ये पण, एका सेकंदामध्ये पण. ठीक आहे, सो दॅट हेअर वी कॅन हॅव समथिंग दॅट की इथे तो पण म्हणतो आहे की 90 RPM कंप्लीट करतो आहे एका मिनटामध्ये आणि फॅनला बंद केलं तर तो जो स्टॉप होतो आहे ना, तो आफ्टर 21 रिव्हॉल्युशनने तो बंद होऊन जातो आहे, बरोबर. 21 रिव्हॉल्युशन कंप्लीट करतो आणि तो काय होतो, स्टॉप होऊन जातो, म्हणजे फॅनचं ब्लेड फिरणं बंद होतं. मग अशा वेळेस कॅल्क्युलेट द टाईम टेकन बाय इट टू स्टॉप ॲज्युमिंग द फ्रिक्शनल टॉर्क. ठीक आहे, तर फ्रिक्शनल टॉर्क काय असेल, कॉन्स्टंट आहे याच्यामध्ये. फ्रिक्शनल टॉर्क काय इथे कॉन्स्टंट आहे दोघांसाठी. मग आपल्याला काय कॅल्क्युलेट करायचं आहे, इथे टाईम कॅल्क्युलेट करायचा आहे टेकन बाय द स्टॉप, म्हणजे स्टॉप होण्यासाठी किती वेळ लागला त्याला, 21 रिव्हॉल्युशन ज्या झाल्या ना त्या किती वेळ लावल्या. मग याच्यासाठी काय करू आपण, सगळ्यात पहिले हा जो आहे ना RPM, दॅट इज रिव्हॉल्युशन पर मिनिट. ठीक आहे, मग रिव्हॉल्युशन पर मिनिटला मी सेकंदामध्ये कन्वर्ट करतो. तसं ऑब्वियसली तुम्हाला माहिती आहे की 90 जर एका मिनटामध्ये होत असतील तर एका मिनटामध्ये 60 सेकंद असतात, तर किती होऊन जाईल हा, दॅट विल बी 6 1 जा 6 आणि 6 आणि हा 3 असेल 30चा, 6 5 जा 30ने करून देईल, म्हणजे ऑब्वियसली 1.5 RPM पर RPS होईल. RPS म्हणजे रिव्हॉल्युशन पर सेकंद. आणि तो म्हणतो की 21 नंबर ऑफ रिव्हॉल्युशन किती होते, 21 होते. ठीक आहे, देन स्टॉप होण्यासाठी लागणारे 21 रिव्हॉल्युशन होता. तर सगळ्यात पहिले जर इनिशियली म्हणजे फॅन चालू होता त्यावेळेसचा हा ओमेगा 0 आणि फॅन बंद होणारे तो फायनल वेलॉसिटीला दाखवेल, अँग्युलर वेलॉसिटी. हा जो इनिशियली होता तो 2πN0 आहे, हा N0 आपला जो 1.5 आलेला आहे. म्हणजे आता हा N2πN0 जर मी अप्लाय केला तर मल्टिप्लाय केल्यावर 3π रेडियन होऊन जातो आपला. आणि सेम फायनल वेलॉसिटी म्हणजे ऑब्वियसली स्टॉप झालं तर काय होईल, अँग्युलर वेलॉसिटी 0. ठीक आहे, सो दॅट अँगल, आता अँगल ॲट विच द ब्लेड ऑफ द फॅन विल बी स्टॉप मुव्हिंग. ठीक आहे, कुठल्या जो फॅन ब्लेड आहे थांबतोय बंद होणं, म्हणजे 21 रिव्हॉल्युशनने तो बंद होतोय ना, म्हणजे इथे जो थिटा असेल आता इथे, द अँगल ॲट विच द ब्लेड ऑफ द फॅन स्टॉप मुव्हिंग, बरोबर. सो दॅट हेअर थिटा इज इक्वल्स टू काय दाखवेल मला, 21 × 2π दाखवेल, म्हणजे 42π रेडियन पर सेकंडला तो थांबेल. आणि अशा वेळेस दॅट कायनेटिक इक्वेशन आपल्याला माहिती आहे, असे दोन इक्वेशन येतात, अल्फा इज इक्वल्स टू ओमेगा स्क्वेअर फायनल अँग्युलर वेलॉसिटी मायनस इनिशियल अँग्युलर वेलॉसिटीचा स्क्वेअर अपॉन ट्वाईस थिटा, हा थिटाच्या फॉर्ममध्ये आहे, बरोबर. आणि टाईमच्या फॉर्ममधला हा एक आहे ओमेगा मायनस ओमेगा 0 अपॉन टी. जर दोघांना कम्पेअर केलं आपण, जर दोघांसाठी आपण इक्वेशन लिहून काढले, बरोबर, स्क्वेअर करून दिले, व्हॅल्यू पुटअप केल्या, तर त्यावेळेस जर आपण याला सॉल्व करतो
तर सॉल्व केल्यावर तुम्हाला याचा आन्सर ह्या पद्धतीने दिसेल की हा 28 सेकंद दाखवतो आहे. म्हणजे 28 सेकंदामध्ये 21 रिव्हॉल्युशन कंप्लीट केल्या म्हणजे बंद केल्यावर 28 सेकंदामध्ये तो काय होईल, पूर्ण स्टॉप होऊन जाईल फॅन. ठीक आहे. दिस वन इज युअर एक्झाम्पल. नोट्स दिलेली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल मी तुम्हाला लिंक याच्यासाठी. ठीक आहे, तिथून डाउनलोड करून घ्या. देन आफ्टर दिस वी हॅव अ सेंट्रिपिटल फोर्स. चांगल्या पद्धतीने ऑब्झर्व केलेला सेंट्रिपिटल फोर्स म्हणजे असा फोर्स की पार्टिकलमध्ये अलॉंग द रेडियस टुवर्ड्स द सेंटरमध्ये जो लागतो त्याला सेंट्रिपिटल म्हटलं जातं. म्हणजे पार्टिकल अलॉंग द रेडियस, अलॉंग द काय रेडियसमध्ये लावणार आहे, अलॉंग द रेडियस टुवर्ड्स द सेंटर ऑफ द सर्कल म्हणजे हा झाला सेंट्रिपिटल फोर्स CP सेंट्रिपिटल फोर्स. ठीक आहे, CPF सेंट्रिपिटल फोर्स आहे. अलॉंग द रेडियस टुवर्ड्स द सेंटर ऑफ द सर्कल जो लागतो त्याला म्हटलं जातं सेंट्रिपिटल फोर्स. म्हणजे आता स्ट्रिंग इथे एक काम करणार आहे की हा जो फोर्स आपल्याला म्हटला जातो की एक युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये, दॅट इज इट इज ॲन ॲक्सिलरेटेड मोशन जर आपण म्हटली, बरोबर आहे. सेंट्रिपिटल ही जी मोशन आहे ती काय ॲक्सिलरेटेड मोशन आहे, मीन्स विथ रॅडियली इनवर्ड, बरोबर. तर ही जी स्ट्रिंग जर मी बांधली ह्याला, जर माझ्याकडे हा फोर्स आहे आणि मी ह्याला काय करतो आहे स्ट्रिंगने बांधून ठेवलं आहे, तर हा जो पार्टिकल आहे माझा, मी काय करणार आहे स्ट्रिंगवरती फोर्स लावणार आहे आणि त्याला फिरवणार आहे. ह्या स्ट्रिंगवरती एक टेन्शन येऊन जाईल आणि हे टेन्शन कसं काय फोर्सचं काम करेल, कारण का काहीतरी मीडियम पाहिजे मला ह्याला फिरवण्यासाठी. जी स्ट्रिंग काम करते माझी, अशी स्ट्रिंग काय करते त्याच्यावरती फोर्स लावते, म्हणजे रॅडियली इनवर्ड्स फोर्स लावते, म्हणून तो बांधून आहे याला. जर याच्यावरती कुठलाही फोर्स नसता तर तो बांधून असता का, नाही. सो दॅट इज द सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन विल बी ॲक्सेलरेशन ऑफ मॅग्निट्यूड. ठीक आहे ना, दॅट विल बी V²/r अपॉन r ω² लिहिला जातो, ω²/r लिहिला जातो. सो दॅट हिअर जर नेट रिअल फोर्स असेल, म्हणजे आता इथे रिअल फोर्सची गोष्ट येते ना, रिअल म्हणजे डायरेक्ट कॉन्टॅक्ट असलेला फोर्स. म्हणजे आता इथे स्ट्रिंगमध्ये ह्याच्यामध्ये काय डायरेक्टली एक स्ट्रिंग जी आहे त्यांच्यामध्ये एक रिअल फोर्स आहे जो दिसतोय आहे, त्याचा प्रेझेन्स मला समजतोय. ठीक आहे. सो दॅट हिअर वी कॅन से रिअल फोर्स मस्ट ॲक्ट ऑन द पार्टिकल टू प्रोड्यूस दिस ॲक्सिलरेशन. ठीक आहे ना. मग हे ॲक्सिलरेशन प्रोड्यूस करण्यासाठी काय लागेल, एक रिअल फोर्सची गरज पाहिजे मला. मग असा जो रिअल फोर्स आहे, दिस फोर्स विच ॲट विच, ठीक आहे, दिस फोर्स विच ॲट एव्हरी इन्स्टंट, म्हणजे प्रत्येक पार्टिकलच्या प्रत्येक पॉईंटला पॉईंट रॅडियली काय असेल टुवर्ड्स द सेंटर असेल. म्हणजे हा फोर्स कसा लागणार आहे, हा पार्टिकलचा फोर्स हा मध्ये येतो आहे, बरोबर आहे. तर हा पार्टिकल काय म्हणतो आहे की याला असं जायचं आहे, म्हणजे ह्याच्यामुळे काय होईल, हा परपेंडिक्युलर आपल्याला फिरताना दिसेल ह्या पद्धतीने. इथे हा रॅडियली इनवर्ड लागणार आहे फोर्स. सेंट्रिपिटल फोर्स कसा लागणार आहे, रॅडियली इनवर्ड लागेल, बरोबर. तर हा रॅडियली इनवर्ड लागताना आपल्याला दिसतो आहे, असा जो म्हणतो आहे आपण रॅडियली इनवर्ड फोर्स लागतो आहे सेंटरपर्यंतचा. सो दॅट जर माझ्याकडे फोर्स आहे दॅट इज कॉल्ड एज अन अ सेंट्रिपिटल फोर्स रॅडियली टुवर्ड्स द सेंटर ऑफ द सर्कल, सो इट इज अन अ सेंट्रिपिटल फोर्स. अँड इफ जर माझ्याकडे मास m आहे, बरोबर, मास m आहे एखाद्या पार्टिकलचं, दॅट इज ऑफ द पार्टिकल द मॅग्निट्यूड ऑफ द सेंट्रिपिटल फोर्स जो आहे तो mv²/r होऊन जाईल. त्याचा मॅग्निट्यूड किती असेल मग mv²/r. म्हणजे फोर्स किती लागणार आहे mv²/r, आणि हा कुठला फोर्स आहे सेंट्रिपिटल फोर्स आहे CPF. ठीक आहे, mv²/r एवढा सेंट्रिपिटल फोर्स त्याच्यावरती असेल, अदरवाईज mω²/r काय असेल त्याचा सेंट्रिपिटल फोर्स तुम्हाला दिसेल. याचा जर फॉर एक्झाम्पल आपण जर तुम्हाला नसेल समजत, अजूनही जर नसेल समजत की सेंट्रिपिटलमध्ये टुवर्ड्स द सेंटरकडे लागतो आहे, तर ऑब्व्हियसली याचा विचार करा की अर्थला एक आर्टिफिशियल सॅटेलाईट असते, बरोबर. अर्थकडे एक जर आर्टिफिशियल सॅटेलाईटचा विचार केला आपण, तर ही आपली अर्थ आहे आणि ह्या अर्थमध्ये एक आर्टिफिशियल सॅटेलाईट इथे रिव्हॉल्व करताना तुम्हाला दिसेल, बरोबर. की आपली जी अर्थ आहे ही सपोज की आपली अर्थ आहे इथे, ठीक आहे, आणि इथे काहीतरी आपली एक आर्टिफिशियल सॅटेलाईट जी फिरताना तुम्हाला दिसत असेल तर, बरोबर. अशी जर आपली आर्टिफिशियल सॅटेलाईट थोडीशी मोठी झाली अर्थपेक्षा, ठीक आहे, तर यांच्यामध्ये एक फोर्स तुम्हाला ऑब्झर्व होत असेल, हा इथून इथे. ठीक आहे, हा फोर्स कसा आहे, दॅट विल बी रॅडियली आउट इनवर्ड तुम्हाला दिसेल. फोर्स कसा आहे, दॅट विल बी दिस फोर्स इज रॅडियली इनवर्ड दिसेल. कारण का अर्थमध्ये ही जी अर्थ आहे आपली, अर्थमध्ये आणि ही सॅटेलाईटमध्ये एक फोर्स आहे. हा फोर्स कुठला आहे, इथे एक ग्रॅव्हिटी काम करते, ग्रॅव्हिटेशनल फोर्स, आणि त्या ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे ही सॅटेलाईट काय करते आपली रिव्हॉल्व होताना आपल्याला दिसते अशी,
बरोबर, म्हणजे ऑर्बिटिंग करते सॅटेलाईट. मग असा जो फोर्स आहे ह्या सॅटेलाईटला जो बांधून ठेवतो आहे तो फोर्स कुठला आहे आपला, दॅट इज नोन ॲज अ सेंट्रिपिटल फोर्स. बरोबर, तर असा सेंट्रिपिटल फोर्स अजून एका ठिकाणी काम करतो आपला, दॅट इज नोन ॲज, आपण जर त्याचा विचार केला तर जर बोहर्स ॲटॉमिक मॉडेल आपण बघितलं, म्हणजे बोहरचं ॲटॉमिक मॉडेल तुम्ही जर ऑब्झर्व केलं असेल तर बघा की एक ऑर्बिट असतं आपलं. बरोबर, इथे न्यूक्लियस असतो, न्यूक्लियसमध्ये प्रोटॉन न्यूट्रॉन्स असतात, आपले प्रोटॉन न्यूट्रॉन्स ड्यूट्रॉन्स, आणि इथे आपले इलेक्ट्रॉन्स असतात. बरोबर, हे इलेक्ट्रॉन्स असतील, तर हे इलेक्ट्रॉन्स काय करत आहेत, हे ऑर्बिटिंग करतात. बरोबर, तर ह्यांच्यामध्ये एक फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे, दॅट इज नोन ॲज अ कुलोम फोर्स म्हणतात, अदरवाईज इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतो. तर हा जो मॅग्नेटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे काय करतो, ह्या इलेक्ट्रॉनला बांधून ठेवतो आहे, कुठे, न्यूक्लियसच्या सोबतमध्ये बांधून ठेवतो आहे. म्हणून असा जो फोर्स आहे तो काय आहे आपला, सेंट्रिपिटल फोर्स आहे. बरोबर, देन अगेन दॅट वी हॅव अ एक्झाम्पल ऑफ अ की टायड ऑफ एन एंड ऑफ अ स्ट्रिंग जर केला आपण, टेन्शन ऑन द स्ट्रिंग, म्हणजे आता याचा विचार करा की हा स्टोन आहे आपला एक, आणि ह्या स्टोनला काय केलं आहे आपण, ह्या दोरीने बांधून ठेवलेलं आहे, इथे आपली दोरी, आणि ह्याला मी फिरवणार आहे, तर ह्याच्यामध्ये ह्या स्ट्रिंगवरती एक टेन्शन येऊन जाईल. बरोबर, काही ह्याच्यावरती एक टेन्शन येताना आपल्याला दिसेल, दिस टेन्शन मे बी काय करतं आहे, याला बांधून ठेवलं आणि ह्याला रोटेट करताना आपल्याला दिसेल. म्हणून ही टेन्शन कसं काम करतं आहे, सेंट्रिपिटल फोर्सचं काम करतं आहे. अगेन दॅट वी हॅव द बेस्ट एक्झाम्पल, जर तुम्ही पावसाळ्यामध्ये कधी गाडी घेऊन गेला असेल रस्त्यावरने, जर रस्त्याने तुम्ही गाडी घेऊन चाललेत, तर रस्त्याने गाडी घेऊन जाताना तुम्हाला ऑब्झर्व होत असेल की हे जे आपलं व्हील आहे, बरोबर, थोडं मोठं काढतो आहे कारण तुम्हाला समजायला पाहिजे, फॉर युअर अंडरस्टँडिंग पर्पज आय बी ट्राय टू ड्रॉ दिस. इथे आता हे व्हील आहे आपलं, आणि व्हील जर पावसाळ्यामध्ये इथे जर पाणी असेल, बरोबर, यांच्यामध्ये जर इथे जर पाणी आलं तर पाण्यामुळे काय होऊन जाईल, पाण्यामुळे रस्ता स्लिपरी होईल. तर टायरमध्ये आणि रोडमध्ये फ्रिक्शन नसेल, टायरमध्ये आणि रोडमध्ये काय फ्रिक्शन नसेल, तर हे जे फ्रिक्शन जर कमी झालं तर काय होईल, आपलं जे टायर आहे हे स्लिप होण्याची शक्यता आहे. म्हणून काय करतं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये टायरमध्ये आणि रोडमध्ये जे फ्रिक्शन आहे, हे फ्रिक्शन काय काम करतं आहे, आपलं सेंट्रिपिटल फोर्ससारखं काम करतं आहे. जर इथे सेंट्रिपिटल नसेल तर हे टायर हवेमध्ये राहून जाईल, आणि नाही तर मग काय होईल, फ्रिक्शनल फोर्स कमी होईल आणि सेंट्रिपिटल फोर्स कमी लागेल, म्हणून हे टायर पुढे मूव्ह होणार नाही, ते स्लिप होऊन जाईल. ठीक आहे ना, हे झालं आपलं सेंट्रिपिटल फोर्सबद्दल. पण जर आपण सेंट्रिफ्युगलबद्दल काहीतरी बोलण्याचा विचार केला तर अशा वेळेस आपल्याला सेंट्रिफ्युगल समजतो की दॅट इट इज अ स्युडो फोर्स आहे. मी आधीच स्युडो म्हटलेलो आहे की हा कसा आहे, खोटारडा आहे, हा दिसत नाही. बरोबर, मी तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं होतं मागच्या लेक्चरमध्ये, म्हणजे मागचं जे चॅप्टर आहे मी जिथे टाकलेलं त्याच्यामध्ये नीट बघा की इथे हा जो फोर्स काम करतो, जर आपल्याकडे ही आपली बस आहे तर ह्या बसमध्ये जर ड्रायव्हर असेल, बरोबर, जर हा ड्रायव्हर आहे आणि ह्या ड्रायव्हरकडे चालवताना जर मागे पॅसेंजर आपले बसले असतील, इथे जर आपण पॅसेंजरचा विचार केला तर गाडीमधले पॅसेंजर बसलेले असतील, तर हा पॅसेंजर जर असेल, इथे जर बसलेले हे पॅसेंजर्स असतील तर, बरोबर, तर हे जे पॅसेंजर्स आहेत आपले, हे पॅसेंजर काय करतात, जर याने सडनली ब्रेक लावून दिला, जर ह्याने ब्रेक लावला तर काय होणार आहे, हे पॅसेंजर पुढे ढकलले जातील. तर पॅसेंजरला काय वाटलं आहे की कोणीतरी माझ्यावरती फोर्स लावला, ठीक आहे, पण ॲक्च्युली तो फोर्स इथे बघणारा जो बाहेरून याला बघतोय तर त्याला माहिती नाही आहे, कारण ह्याला थोडी ना माहिती याच्यावरती कोणी फोर्स लावला. जर याने बघितलं असेल तर ऑब्वियसली त्याला दिसेल की याला कोणीच धक्का दिलेला नाही आहे. बरोबर, पण मला फील होतं आहे, मी जर गाडीच्या मध्ये बसलेलो तर मला काय होईल, ते फील होईल की मला कोणीतरी धक्का दिला, पण ऑब्वियसली तो फोर्स होता किंवा नाही. ठीक आहे, हे याच्यामध्ये कन्फ्युजन आहे. मग अशा वेळेस असा जो फोर्स लागतो आपला, दॅट फोर्स ॲज दिस फोर्स इज कॉल्ड ॲज अ स्युडो फोर्स म्हटला जातो, आणि हा स्युडो फोर्स सेंट्रिफ्युगलवरती काम करतो. मग इट इज अ स्युडो फोर्स आहे. सेंट्रिपिटल फोर्स कसा आहे, स्युडो फोर्स आहे इन युसियम विच ॲक्ट्स अलॉंग द रेडियस. हा पण कसा काम करतो, हे सर्कल आहे आपलं, आणि ही सर्कलमध्ये असणारी आपली ही रेडियस आहे, या रेडियसवरतीच काम करतो हा बी. पण हा कसा आहे, जसा सेंट्रिपिटलमध्ये येतो हा सेंट्रिफ्युगल बाहेर जातो. बरोबर, सेंट्रिफ्युगल कसा जातो, बाहेर जातो. म्हणजे सेंट्रिपिटल विल बी सेंट्रिफ्युगल कसा आहे, रेडियस अलॉंग द रेडियस अँड डायरेक्टेड अवे फ्रॉम द सेंटर ऑफ द सर्कल. तर सेंटर ऑफ द सर्कलपासून हा काय जातो, तुम्हाला बाहेर जाताना तुम्हाला दिसेल. ठीक आहे, देन दिस वन इज दॅट पार्टिकल, आणि हा अवे जाताना तुम्हाला दिसेल, रेडियसनेच काम करेल पण बाहेर जाताना काम करेल. बरोबर, मग बघा आता इथे फॉर एक्झाम्पल जर UCM इज अन ॲक्सेलरेटेड मोशन असेल, ठीक आहे, विथ अ सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन ऑफ मॅग्निट्यूड V²/R जर असेल माझ्याकडे, बरोबर, तर याची जी मॅग्निट्यूड आहे ॲक्च्युली सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशनची V²/R,
ठीक आहे, v²/r अदरवाईज ω² × r ला कन्सिडर केला होता. तर इथे बेसिकली फ्रेम ऑफ रेफरन्स काम करते. मी जे म्हणतो ना तुम्हाला की 2 लोक होते, एक गाडीच्या बाहेरून बघणारा आहे आणि एक गाडीच्या मध्ये बसलेला आहे, बरोबर. तर इथे असं काम होतं की फ्रेम ऑफ रेफरन्स अटॅच टू द पार्टिकल, द फ्रेम ऑफ रेफरन्स अटॅच टू द पार्टिकल ऑल्सो हॅज इट्स ॲक्सिलरेशन, बरोबर. द फ्रेम ऑफ रेफरन्स अटॅच काय की अटॅच टू द पार्टिकल ऑल्सो हॅज दिस ॲक्सिलरेशन, म्हणजे इज ॲन ॲक्सिलरेटेड ऑर नॉन इनर्शिया फ्रेम ऑफ रेफरन्समध्ये काम करतो. तर बेसिकली तुम्हाला पहिले हे समजायला पाहिजे की इनर्शिया आणि नॉन इनर्शिया फ्रेम ऑफ रेफरन्स कसा काम करतो. मग इथे बघा की इनर्शिया फ्रेम हा न्यूटन्स लॉला ओबे करतो, पण नॉन इनर्शिया फ्रेम हा न्यूटन्स लॉला ओबे करत नाही. म्हणजे कसा की जर न्यूटन्स लॉ ऑफ, आता हा ब्लॉक आहे माझा ना, तर ह्या ब्लॉकवरती सपोज की मी हा फोर्स लावतो एफ, तर ऑब्वियसली दिसेल तुम्हाला की बिकॉज ऑफ दिस फोर्स द ब्लॉक काय होतोय तुमचा, मूव्ह होतोय. हा ब्लॉक काय करणार आहे, मूव्ह होतोय. तर तुम्हाला हा एफ तुम्ही लावला आहे हे तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला दिसतंय. समोरचा बाहेर बसलेला पण काय करणार आहे, त्याला पण माहिती की तुम्ही फोर्स लावला, तो फोर्स लावला म्हणून हा ब्लॉक मूव्ह झाला. बट जर तुम्ही जर फोर्स लावत नाही आहे, ठीक आहे, आता गाडीचा जर आपण विचार केला तर गाडीमध्ये अदरवाईज आपण एक राऊंड, अशा मेरी गो राऊंडमध्ये काय होणार आहे की जर तुम्ही ह्या मेरी गो राऊंडचा विचार केला, सो यू कॅन अंडरस्टँड दॅट की इथे आता हा जर सर्कल आहे आपला, इथे पर्सन ए आहे आणि हा पर्सन बीचा जो तुम्ही डायग्राम बघताय, ती ह्या डायग्राममध्ये तुम्हाला दिसत असेल की नॉन इनर्शिया फ्रेममध्ये हा आहे. कारण ॲक्च्युली जर हा फिरत असेल तर याला वाटत असेल की मी स्लिप होऊन जाईल इथून बाहेर, तर काय करेल मी कुठेतरी इथे धरून ठेवेल, बरोबर. कुठेतरी आपला हात माझ्या हाताने काय करेल मी याला कुठेतरी घट्ट धरून ठेवेल. पण बीला वाटेल की याच्यावरती कुठलाही फोर्स ॲक्ट होत नाही, पण एला वाटणार आहे की याला काय होतं आहे, त्याच्यावरती कुठला तरी फोर्स ॲक्ट होतो आहे, बरोबर. मग अशा वेळेस काय होणार आहे की एला वाटतं आहे, तर एला वाटतं तर आहे पण हा एफ त्याला दिसत नाही आहे, बरोबर. म्हणजे मास इंटू ॲक्सेलरेशन आहे, मास त्याचा हा आहे, तो ॲक्सेलरेट होतो आहे, पण त्याला समजत नाही आहे हा फोर्स आला कुठून. बीला तर ऑब्वियसली हे समजतं आहे की याच्यावरती कुठलाही फोर्स नाही आहे, मास इंटू ॲक्सेलरेशन आहे, म्हणून इथला जो फोर्स एफ आहे हा विजिबल नाही आहे, म्हणून हा नॉन इनर्शिया फ्रेममध्ये. पण इनर्शिया फ्रेममध्ये हा फोर्स इज इक्वल्स टू मास इंटू ॲक्सेलरेशनला काय करतो, ओबे करतो, म्हणून त्यांना इनर्शिया नॉन इनर्शिया फ्रेममध्ये काम करतो. मग तुम्हाला दिसत असेल की द चेंज द डिरेक्शन ऑफ द लिनियर वेलॉसिटी, बरोबर. लिनियर वेलॉसिटीची जी डिरेक्शन चेंज होते ॲपियर्स इन दिस रेफरन्स ॲज अ टेंडन्सी टू मूव्ह रॅडियली आउटवर्ड. म्हणजे हा ए जो असणार आहे तो बाहेर जाण्याचा प्रयत्न करेल. जर मी इथून हात सोडून दिला ना तर ऑब्वियसली मी या मेरी गो राऊंडच्या बाहेर पडून जाईल, ठीक आहे. म्हणजे काय, बिकॉज ऑफ द सेंट्रिफ्युगल फोर्स, ठीक आहे. अवे फ्रॉम द सेंटरपासून काय जाईल, मी अवे फ्रॉम द सेंटर चालला जाईल. आणि जर सेंट्रिफ्युगल राहिला असता तर मी अलॉंग द रेडियस राहिलो असतो आणि टोवर्ड द सेंटर गेलो असतो. पण हा कसा फेकतोय, मला अवे फ्रॉम द सेंटर फेकतोय, बरोबर. सो रॅडियली आउटवर्ड मी जाणार आहे. सो दिस इज एक्सप्लेन बाय ॲज्युमिंग द रॅडियली आउटवर्ड, ठीक आहे. काय, रॅडियली आउटवर्ड फोर्स ॲक्टिंग ऑन द पार्टिकल. पार्टिकलवरती कुठला फोर्स लागणार आहे, रॅडियल आउटवर्ड फोर्स लागेल, ठीक आहे. सिन्स तर याचा विचार करतोय मी, दॅट विल बी द पार्टिकल इज स्टेशनरी, ठीक आहे ना. पार्टिकल इज स्टेशनरी इन द फ्रेम ऑफ रेफरन्स. पार्टिकल का असतो, फ्रेम ऑफ रेफरन्समध्ये स्टेशनरी आहे. सो द मॅग्निट्यूड ऑफ द सेंट्रिफ्युगल फोर्स जो आहे तो सेम आहे ॲज जसा सेंट्रिपिटल फोर्स आहे आपला, तसा सेंट्रिफ्युगल पण फोर्स तुम्हाला दिसेल, बरोबर. सेंट्रिपिटल आणि सेंट्रिफ्युगलमध्ये काहीही फरक नाही, बरोबर. फक्त दोघांची डिरेक्शन वेगवेगळी आहे, बरोबर. हा जो दिसतोय ना, तर याच्यामधला जर हा ॲबसेंट झाला, बरोबर, हा जो फोर्स आहे तुमचा जर हा ॲबसेंट असेल तर ऑब्वियसली हा तुम्हाला घेऊन जाईल सोबत इथे, म्हणजे मेरी गो राऊंडमधला सेंट्रिफ्युगल तुम्हाला बाहेर घेऊन जाईल, बरोबर. सो दॅट दोघं सारखे लागतील. तर जर दोघांपैकी जर हा दोघं सेम नसतील, तर जर हा सेंट्रिफ्युगल अवे फ्रॉम द सेंटर जर जास्त असेल आणि अलॉंग द रेडियस टुवर्ड द सेंटर, म्हणजे सेंट्रिपिटल कमी आहे आणि सेंट्रिफ्युगल जास्त आहे, तर हा बाहेर चालला जाईल, बरोबर. आणि जर सेंट्रिपिटल जास्त आहे तर तो मध्ये येईल, बरोबर. तर अशा केसमध्ये आपण याला बोलतो की सेंट्रिफ्युगल आणि सेंट्रिपिटल असतं. ह्याचे पण आपल्याकडे काही एक्झाम्पल आहेत. फॉर एक्झाम्पल आपण जर याच्यावरती डिस्कशन केलं तर आता हा एक्झाम्पल बघा, अ पर्सन इन मेरी गो राऊंडमधला पण काय होणार आहे. आता हा मेरी गो राऊंडमधला पर्सन काय करतो, याच्यावरती सेंट्रिफ्युगल ॲड झाला तर तो बाहेर जाणार आहे, पण सेंट्रिपिटल त्याला काय करतो, मध्ये ओढतो. मग दोघं जर बॅलन्स असतील, दोघांमध्ये जर बॅलन्स असेल, सेंट्रिपिटल आणि सेंट्रिफ्युगल जर दोघं सारखे असतील, पिटल आणि फ्युगल दोघं जर सारखे असतील तर तो तिथेच थांबून जाईल. पण जर सेंट्रिपिटल आणि सेंट्रिफ्युगल सारखे नसतील तर काय होईल, इन केस जर सेंट्रिफ्युगल जास्त असला तर बाहेर चालला जाईल, बरोबर. मेरी गो राऊंडमध्ये बसणारा पर्सन. अदरवाईज जर पॅसेंजर असतील कारमध्ये,
आणि त्यांनी जर लेफ्ट और राईट टर्न घेतला तर काय होतं, बाहेर जाताना आपल्याला दिसतो, बरोबर. तर सेम केस आहे, हा काय करतो, सेंट्रिफ्युगल फोर्ससारखा बिहेव करतो. तुम्ही एक गोष्ट ऐकली असेल, म्हणजे आपल्या सकाळी जे वासुदेव येतात घरामध्ये, सकाळी सकाळी लोकांकडून काही धान्य मागतात ना, तर त्यांच्याकडे जे सूप असतं, त्या सुपामध्ये त्यांच्याकडे जे सूप असतं ना, त्या सुपामध्ये जर तुम्ही विचार केला तर त्या सुपामध्ये ते धान्य मागतात ना, तर ते काही लोकांचे जे सूप असतात ते लोक काय करतात, त्या सुपामध्ये ठेवलेलं जे धान्य आहे आपलं, हे जर धान्य असेल त्या सुपामध्ये ठेवलेलं आहे असं, बरोबर. म्हणजे सपोज की हे जर ते सूप असेल असं, आणि या सुपामध्ये जर ते धान्य आहे आपलं, तर हे जे धान्य आपल्याला दिसतंय हे धान्य, तर ते काय करतात, या सुपाला इथून पकडून इथे पकडतात आणि असं फिरवतात गोल गोल. तर ह्यावेळेस हे धान्य खाली नाही पडता काय होतात, हे सुपाला चिपकून राहतं. तर हे का बरं होतं, बिकॉज ऑफ द सेंट्रिफ्युगल फोर्स होतं, की हे धान्य इथेच चिपकून राहतं. नाही तर आपल्याला वाटतं की काहीतरी जादू झाली, ठीक आहे ना. सो सच आहे ना एक्झाम्पल्स ऑफ अ सेंट्रिफ्युगल फोर्स. तर ह्या गोष्टीपर्यंत आपण सध्या डिस्कस करू. बाकीचे जे काही एक्झाम्पल्स असतील किंवा बाकीचे जे काही थेरॉटिकल कन्सेप्ट आपले आहेत ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये डिस्कस करण्याचा प्रयत्न करू. आय रिक्वेस्ट यू दॅट की व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, ठीक आहे. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.